सर्वांना नमस्ते. 5,000 रुपये ऐकून तुम्ही घाबरलात आणि आम्ही घाबरलेलो आहे. म्हणून आम्ही इकडे काजू खाऊन तुम्हाला नवीन रेट सांगायला आलेलो आहे. तर घाबरू नका सर्वांनी, काजू खावा कारण आम्ही रेट अर्धे केलेले आहेत. आणि पाणी प्या. हां, भाव पडलेला आहे. आता मी आलेली आहे. भाव कमी केलेला आहे आम्ही सर्वांचा. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला एक अजून अपग्रेडेड रेट सांगणार आहे जे मला वाटतं सर्वांना पटतील. पहिले आम्ही जे रेट सांगितले होते ते खूप जास्त सांगितले होते, बरोबर. त्याच्यावरून आम्ही तिघांनी डिस्कशन केलं, सर्वांनी डिस्कशन केलं. चला आता मग तुम्हाला रेट सांगतो, सर्वांचे रेट सांगूया. मग आता आम्ही असं डिसाईड केलं आहे की तुम्हाला सांगतो बघा, जो पाठचा आपला जो काचीचा रूम किंवा ज्याला हॉल म्हणतो आपण, त्याचे चार्जेस आपण वेगळे घेणार आहे. आणि पाठी जो किचन आणि रूम आहे, रूम किचन, त्याचे चार्जेस आपण वेगळे घेणार आहे. आणि हा जो टेरेस आहे तो कॉमन असणार आहे. त्यासोबतच खाली ही पाठी बघा, आमचे 2 रूम आहेत. कुठे ते दाखवतो तुम्हाला. त्या साईडला बघा पाठी 2 रूम आहेत. जे म्हणजे पाठी कसे रूम किचन, 1 रूम किचन, तसे खालीसुद्धा आपले 2 रूम आहेत ना. तर सुरुवात आपण चार्जेस ह्या रूमपासून सांगूया. सुरुवातीला एरिया परत सांगतो, 50 बाय 30 एरिया आहे. अशी 50 आहे आणि अशी 30 एरिया आहे. त्यासोबत इकडे खालीसुद्धा एक बाल्कनी आहे. हे सर्व कॉमन एरिया झाली. मग सर्वात आधी आतली रेट सांगूया आपण. चला तुम्ही आतमध्ये चला, त्यानिमित्ताने सर्वांना रूम पण परत दिसेल. आणि इकडचे सर्व बघा, मी सर्व ते राऊंड टेबल सर्व काढलेले आहेत आणि आतमध्ये व्यवस्थित ठेवलेले आहेत. हर लाईट्स लाव. आणि सर्वात आधी झुंबर लाव. काजल, मी जो त्याच लाईनीतला लास्ट बटन दाब. हां, तर झुंबर बघा. झुंबर बघून आता सांगा कसं वाटतंय. आता परत काजल बटन दाब अजून एक वेळा, ऑन ऑफ कर. हां बघा कसं वाटतं, चेंज आहे ना. हां, आता ऑन ऑफ कर. आता मी तुम्हाला ना या हॉलचा रेट सांगतो. म्हणजे जर तुम्ही कुठून ट्रॅव्हल करता आणि रत्नागिरीमध्ये तुम्हाला आमच्या घरी या टेरेसमध्ये राहायचं आहे, तर हा हॉल मी तुम्हाला कितीला देईल. या हॉलची मी प्राईस लावली आहे. सर्वात आधी मी सांगतो, या हॉलमध्ये 3 माणसं तुम्ही येऊ शकता, अ फॅमिली ऑफ 3 पर्सन. आणि त्याची कॉस्ट आम्ही लावली आहे 2,200 रुपये. आणि अजून एक सांगतो, या 2,200मध्ये तुम्हाला ब्रेकफास्ट आणि टी इन्क्लूड आहे. समजतंय. म्हणजे नाश्ता आणि चहा तुम्हाला या प्राईसमध्ये मिळणार, ते पण 2,200 रुपयात, ज्यामध्ये तुम्हाला 3 बेड देणार. आणि बाकी डेकोरेशन झाल्यावरती तुम्हाला सर्व समजेल. आणि कधी आम्ही चालू करणार ते तुम्हाला सांगू. चालू कधी करणार ते तुम्हाला अगोदर सांगतो. हे काचं बसल्याशिवाय, आता काचं बघ दाखव कसं हे सर्व काचं बसल्याशिवाय ना, हे सर्व काचं बसल्याशिवाय तर आम्ही चालू नाही करणार. तर जेव्हा पण चालू करायचं तेव्हा सांगू. पण हा रेट तुम्हाला कसा वाटला आम्हाला सांगा. 2,200 रुपये म्हणजे 7 3 जा 21, 700 रुपयाला तुम्हाला पर पर्सन 700 रुपये पडतंय विथ ब्रेकफास्ट आणि टी. फर्स्ट डे साठी की सेकंड डे साठी? कधी पण. आता समजा जायच्या वेळीच माणसं ब्रेकफास्ट आणि नाश्ता करतात, कारण सकाळी आता चेकआउट टाईम पण आहे. चेक इन टाईम आपला जो नॉर्मल रेग्युलर जसा असतो की 11 वाजताचा, आणि चेकआउट टाईम आपला सकाळी 10 वाजताचा. आणि 10 वाजता म्हणजे निघायच्या अगोदर नाश्ता आणि चहा आम्ही तुम्हाला देऊ. आणि ह्या हॉलची आम्ही प्राईस ठेवलेली आहे 2,200 रुपये फॉर 3 पर्सन. आणि समजा आपण तिघालो की एक राहिलं, समजा आपल्याबरोबर अजून एक कोण माणूस ॲड होतो आहे, तर त्याचे 500 रुपीज एक्स्ट्रा घेतले जातील. ठीक आहे. तर हा रूम समजला. तर ह्या रूममध्ये आपलं एवढंच सर्व. ठीक आहे. आता त्यानंतर आता वेगळी प्राईसिंग. समजा माणसांना हेही वाटतंय की नको जास्त कॉस्टिंग आहे, एवढं पण नाही, आम्हाला जरा कमी रेटमध्ये हवं आहे, तर आपण पाठी जाऊया. चला तिकडून दरवाजा उघडून तुम्ही या. झुंबरराव दे चालू. आता तुम्हाला ह्याची कॉस्टिंग 2,200 विथ ब्रेकफास्ट फॉर 3 पीपल. 1 पीपल ॲडिशनल येणार तर 500 रुपये. आणि आता आम्ही या रूमची म्हणजे रूम प्लस किचन, इथे आम्ही 2 बेड ठेवणार. आणि तसंच त्या रूममध्ये आम्ही 1 बेड ठेवणार. ठीक आहे. आणि तो पण दरवाजा उघड काजल. आणि बाकी तुम्ही बघू शकता की इकडे सर्व मी अरेंज करून सकाळी सर्व साफबीफ करून मग व्यवस्थित बघ कसं ठेवलं आहे. व्यवस्थित ठेवलं आहे ना. ओके. तर आपण बाहेर येऊन बोलूया कारण डे लाईट आहे ना. हां, आपण उघड. वॉशरूमसुद्धा मिळणार. हा रूम किचन. आता तुम्हाला परत मी रिपीट करतो म्हणजे तुम्हाला कसं लक्षात राहील. पाठची मी कशी प्राईस सांगितली 2,200 रुपये ना. तर ह्या रूम विथ किचन आहे ना, पण किचनमध्ये आपण सुरुवातीला आधी किचन नाही दिलं आहे, त्याला आपण बेड्सच पकडलेत. म्हणजे इथे बघा, इथे 1 बेड ठेवता येईल, या साईडला इथे 1 बेड ठेवता येईल आणि त्या रूममध्ये 2 बेड ठेवता येईल.
त्याची आम्ही प्राईस कोट केली आहे 1700 रुपये आणि त्यांना त्या हां फॉर 3 पीपल 3 माणसांसाठी आणि त्यांनाही चहा आणि नाश्ता दिला जाईल जायच्या वेळी किंवा यायच्या वेळी असं कधी पण म्हणजे 1700 फॉर इन्क्लुडिंग ब्रेकफास्ट इन्क्लुडिंग ब्रेकफास्ट अँड टी म्हणजे मॉर्निंग ब्रेकफास्ट म्हणू शकता फॉर 3 पीपल आणि त्याच्यात पण जर ॲडिशनल 1 पर्सन वाढतो आहे किंवा जेवढे पण माणसं वाढतात आहे तर 500 रुपीज एक्स्ट्रा घेतले जातील. तर हे कॉमन चार्जेस कसे वाटले? बरोबर आहे. बरोबर आहे ना. तर ठीक आहे असेच उघडं राहू दे. आणि मग अजून एक प्रश्न येतो काजल जो आपण सुरुवातीला टाकला होता की अशी फॅमिली मेंबर आले असे मेंबर्स आले कुठून कुठून की ते म्हणतात आहे की नाही नाही आम्हाला ना संपूर्ण हवा म्हणजे आम्हाला बघा पाठचा रूम किचनसुद्धा हवा हां आणि आम्हाला हा हॉलसुद्धा हवा एवढा म्हणजे आणि तुम्हाला एक सांगतो जर 2 फॅमिली वेगवेगळे राहतात आहे म्हणजे या हॉलमध्ये वेगळं राहत आहे आणि टेरेस पाठच्या रूम किचनमध्ये जर माणसं वेगळे राहतात आहे तर हा टेरेस शेअरिंगवर जाणार हो दोन्ही फॅमिलीला शेअरिंग दोन्ही फॅमिलीला शेअरिंगवर जाणार. तुम्ही एकही घेतला तरी हा प्रायव्हेट टेरेस नाही होणार तुमचा तो शेअरिंगवर टेरेस जाणार. आणि जर तुम्ही म्हणताय की तुम्हाला हा टेरेस जो एवढा मोठा आहे एवढा सर्व तुम्हाला स्वतःसाठी हवा असेल तर तुम्ही दोन्ही बुक करून टाका. हां मग आता दोघांचे किती होतात 2200 आणि 1700 3900 मध्ये तुम्ही किती माणसं माहिती आहे का मग 6 माणसं राहू शकतात. राहू शकतो. परत एक सांगतो पूर्ण अप्पर टेरेस तुम्हाला 3900 फॉर 6 पीपल त्याच्यामध्ये सर्वांना 6 माणसांना नाश्ता आणि चहा दिला जाईल. तर कसं वाटलं हे कोटिंग तुम्हाला? चांगलं वाटलं. आणि जर एक्स्ट्रा पर्सन झाला तर त्याचे चार्जेस त्याचे 500 रुपीज 500 पर पर्सन. आता समजा तुम्ही फॉर एन एक्झाम्पल 8 माणसं येतात 8 माणसं तर नाही हां 8 माणसं येतात 6 माणसाचे आपले किती झाले 3900 आणि अजून 2 जणांचे 1000 रुपये वाढवायचे म्हणजे 4900 मध्ये तुम्ही 8 माणसं राहू शकता. 5900 मध्ये तुम्ही 10 माणसं राहू शकता. म्हणजे तोच हिशोब आहे पर पर्सन ऑलमोस्ट 530 रुपीज पडतोय पर पर्सन विथ ब्रेकफास्ट आणि स्नॅक्स. आणि ब्रेकफास्ट आणि स्नॅक्स चेकआउटच्या वेळी मिळणार ना? हां तुम्हाला 1 टाइम मिळणार ते कधी पण घ्या तुम्ही म्हणजे आल्यालाही घेऊ शकता किंवा जाताना करू शकता. हां किंवा जाताना घेऊ शकता. तर हे झालं आणि प्रश्न येईल यापुढे अजून आपण त्या निमित्ताने पूर्ण फिरूनही त्यांना सर्व दिसता येईल ना की कसं सिनेरी आहे काय कसं दिसतंय वातावरण कसं आहे. आणि अजून बघा फक्त एक झुंबर लावलं आहे तर ते त्याचा उजेड बघा त्यासोबत 2 लाईट्स स्ट्रीप लाईट्स आपले आहेत हे सर्व लाईट्स आणि अजून पण आता संध्याकाळचे किती वाजले 6 वाजले लाईट्स आणि किती चांगली आहे बघ पाठची सिनेरी किती छान वाटते. अजून एक प्रश्न पडेल की मग जेवणाची काय व्यवस्था किंवा काय अरेंजमेंट. सुरुवातीसाठी सर्व शेफ्स आणि सर्व अरेंजमेंट करण्या अगोदर आम्ही तुम्हाला एक थाली प्रोव्हाइड करू. तर त्या थालीमध्ये तुम्हाला जिरा राईस दाल फ्राय एक पनीरची भाजी एक नॉर्मल जे आपल्या नियर बाय जी भाजी अवेलेबल असेल ती भाजी अशा वाट्याप्रमाणे लोणचा पापड 2 चपात्या बोललोच मी ताक मिळेल बस एवढं सर्व मिळेल तुम्हाला. तर त्याची प्राईस आम्ही 1 थालीची तुम्हाला 250 रुपीज लावू. पण ते तुम्हाला बुकिंगच्या अगोदर आम्हाला सांगावं लागेल की तुम्ही जेवणार आहात का. समजा तुम्ही 4 माणसं जे 3 माणसं इकडे राहायला येणार आहेत ते 3 माणसं बोलतात की आम्ही एक टाईम तरी तुमच्याकडे जाऊ तर त्याचे 750 रुपीज होतील. आणि तुम्ही प्रायर सांगायचं की तुम्ही रात्री जेवणार आहे की दुपारी जेवणार आहे. हां कारण ते खाल्लं सर्व अरेंज करायला लागेल आणि तुम्ही जर म्हणता की तुम्ही नाही जेवणार आहात तर तरी चालेल. ते तुमचं लुकआउट आहे. मग तुम्ही कुठे जेवणार आणि कुठे नाही बाकी सर्व सोयी करणं की इकडून कुठे फिरायचं कितीला फिरायचं किती म्हणजे किती चार्जेस होतील ते तुम्हाला आम्ही सर्व हेल्प करू. हे 2 चार्जेस तर झाले. आणि मला तुम्हाला सांगायचं आहे की ह्याच्यामध्येही हां नॉनव्हेज थालीचे रेट्स अजून डिसाईड नाही झालेत. नॉनव्हेज थाली आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करायचं ट्राय करू चांगल्या क्वालिटीचं आणि चांगल्या रेटमध्ये. तर जिने पण एक बेसिक सांगितली की बाबा व्हेज थाली तर आम्ही तुम्हाला असं पटकन देऊ शकतो 250 रुपीज पर पर्सनला झालं ऑलमोस्ट. आता अजून आपल्याला ह्याच्यामध्ये काय सांगायचं आहे आपण या टेरेसचा भाव आपला या हॉलचा सांगितलं 2200 पाठचा पण सांगितलं 1700 हे बघा 2200 3 माणसांसाठी पाठचा 1700 3 माणसांसाठी. आता अजून एक मी तुम्हाला सांगतो की समजा आपली क्राऊड वाढली आणि अजूनही कोणाला स्वस्तात राहायचं आहे तर आपल्याकडे ऑप्शन आहेत का मम्मी. आहेत ना खाली 2 रूम. म्हणजे एवढे स्वस्त की रत्नागिरीमध्येही कोणी एवढं स्वस्त दिलं नसेल तरी आम्ही तुम्हाला देऊ. पण कसं ते ऑप्शन खाली असणार आहे म्हणजे आपले जे पाठचे रूम आहेत ना पाटी रूम आहे 2. हां त्याचं बघा मी तुम्हाला अगोदरच सर्व सांगतो या पुढे या म्हणजे कारण पूर्ण टेरेस फिरता येईल आपल्याला.
त्याच्या अगोदर मी हा कॅमेरा जरा एका स्टेबल पोझिशनवर ठेवतो. तर आता बघा, या दोघांचे तर रेट्स मी तुम्हाला सांगितले, कंबाईन रेट्स पण मी तुम्हाला सांगितले. आता मी तुम्हाला सांगतो खाली जे आमचे 1 रूम किचन आहे, रूम किचन तर पाठचं आहे ना तसंच आहे, पण फक्त त्याला एक डिफरन्स आहे. त्या डिफरन्समुळे ते डिफरन्सचं सांगतोच, पण त्याच्या अगोदर रेट सांगतो. 2200 रुपये, त्याच्या पाठी 1700 रुपये आणि खालचं जे आहे ते 1200 रुपयामध्ये आम्ही 3 जणांना अलाउड करू. म्हणजे ऑलमोस्ट 400 रुपये एका माणसाला पडतात आहे. आणि त्या रूममध्ये आता बघा, ह्या रूममध्ये जर एक्स्ट्रा कोण येतं तर 500 लावणार आहे. आणि जर खालच्या रूममध्ये जर कोण एक्स्ट्रा येतं तर त्याला फक्त 300 रुपीज लावणार आहे. म्हणजे तुम्ही विचार करा तुम्ही किती स्वस्तात राहतात आहे. समजा तुम्ही आता 1203 माणसं म्हणजे 4 माणसं तुम्ही ऑलमोस्ट 1500मध्ये राहतात आहे. आणि त्याच्यातही तुम्हाला ब्रेकफास्ट आणि टी इन्क्लूड आहे 1 टाईमची. म्हणजे जर तुम्ही जाता निघता सकाळची ट्रेन आहे तर नाश्ता आणि चहा तुम्हाला त्या 1200 रुपयामध्ये 3 माणसांना दिलं जाईल. आणि 300 रुपये एक्स्ट्रा माणसाचे 300 रुपये. तर मला सांगा हे रेट तुम्हाला कसे वाटले दोघांना? एकदम माणसं म्हणजे 500च्या आसपासच मी तुम्हाला सर्व रेट सांगितलेत, बरोबर. फक्त एक डिफरन्स आहे जे आता ह्या सर्वमध्ये तुम्हाला काय मिळत नाही ते तुम्हाला सांगतो आणि काय मिळतं आहे ते सांगतो. हे पूर्ण विला आहे, नॉन AC विला आहे, बरोबर. ते आम्ही पहिलंच क्लिअर केलं आहे. कोणत्याही रूम्समध्ये तुम्हाला AC नाही आहे. त्या हिशोबाने आम्ही रेट्स पण तसे लावलेले आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इकडे बघा, वरचे जे आपले जे वॉशरूम्स आहेत, बरोबर, ते इंग्लिश आहेत, बरोबर ना मम्मी? त्याचे दोन्ही वॉशरूम इंग्लिश आहे आणि आतमध्ये आहेत. खाली जे आहे त्याची वॉशरूम इंडियन आहे. ह्यांचे कसे अटॅच्ड आहेत ना दोघांचे, खालचे सेपरेट आहेत. तर तुम्हाला खालच्या रूमचे तर माहितीच आहे. तर मी रेट तुम्हाला सर्व सांगितलेलं आहे, जे काय फॅसिलिटी सर्व सांगितलेलं आहे. आणि बाकी तुम्हाला रत्नागिरी फिरवायचं कमी रेटमध्ये ते आम्ही तुम्हाला सांगू. ते तुम्ही तुमच्या ह्याच्यावरती फिरायचं. आम्ही फक्त सांगण्याचं काम करू की असे स्पॉट्स आहेत आणि असे रेट्स आहेत. बाकी अजून काय सांगायचं राहिलं काजल? खालच्या रूमचे जर पर्सन्स वाढले तर किती पर पर्सन लावणार? 300 रुपये 300 खालच्या रूमच्या. ते खालच्या रूमचे प्राईस किती सांगितले मी? 1200 रुपये 3 माणसांसाठी. सर्वांच्या 3 माणसंच पकडले. 3 माणसं खाली पण 3 माणसं, तर 300 रुपये एक्स्ट्रा लावेल. आणि आणि परत एक सांगतो, नो स्मोकिंग अँड अल्कोहोल अलाउड नाही इकडे या रूम्समध्ये. क्लीनलीनेस तुम्हाला स्वतःहूनच मेंटेन करावी लागेल ती. बाकी आम्ही क्लीन सर्व बेडशीट आणि सर्व प्रॉपरली तुम्हाला देऊच, बरोबर. आणि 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 जर तुम्ही बघा, जर कॉमन टेरेसमध्ये असेल तर तुम्ही जास्त म्हणजे आवाज म्हणजे दुसऱ्यांनाही त्रास न झाला पाहिजे असं बघितलं पाहिजे. पण जर तुम्ही दोन्ही बुक करता एकत्र तर तुम्ही ऑब्व्हियसली इकडे तुमचं सेलिब्रेशनही करू शकता, बरोबर. पण एकच बुकिंग करता तर सेलिब्रेशन नाही, कारण पाठच्यांना त्रास न झाला पाहिजे. ते झालं. आणि ॲडव्हान्स बुकिंग आता 2200 आहे, तर मी ॲडव्हान्स बुकिंग तुमची 1000 रुपीज घेणार. आणि ते 1700 जी आतली आहे ते ॲडव्हान्स बुकिंग मी 500 रुपये घेणार, बरोबर ना. बुकिंग ॲडव्हान्स बुकिंग नॉन रिफंडेबल. हां, ते पण नॉन रिफंडेबल आहे. 2000 जे 200 आहे त्याचे मी 1000 रुपये घेणार आणि पाठचे 500 आणि खालचे पण 500 रुपये मी घेणार. ते नॉन रिफंडेबल आहे. पण त्याच्यात एक देऊ शकतो की जर ते तुम्हाला नाही जमलं तर फ्युचरमध्ये जर तुम्हाला कधी घ्यायचं असेल पण डे अवेलेबल असेल तरच देणार मी, बरोबर ना काजल? हां, म्हणजे तेवढी एक सूट दिली. आणि जर जास्त ग्रुप्स येतात आहे, मोठा ग्रुप येतो ज्याच्यात माणसं 10 ते 20 आहेत, तर आम्ही सर्व मॅट्रेसेस खाली जे झोपायचे असतात ना, मॅट्रेस सिस्टम चालू करणार. आणि त्याच्यात पण आम्ही 500 पर हेड आणि असं सर्वांना अरेंज करू इकडे. सर्व कसं आता ते आमच्याकडे फोल्डेबल बेड असल्यामुळे बघ आता सर्व रूम कसं खाली वाटतोय ना, तर असे मॅट्रेसेस लावले ना मम्मी, तर आरामात तिकडे 8 माणसं तरी झोपू शकतात आणि जास्त झोपू शकतात ना. तर त्या हिशोबाने आम्ही तुम्हाला देऊ. आणि जर ह्या लोकेशनमध्ये रत्नागिरीतल्या माणसांना कोणाला बड्डे सेलिब्रेट करायचा आहे किंवा ॲनिव्हर्सरी करायची आहे किंवा कोणाला सरप्राईज एंगेजमेंट आहे, कोणाला ॲनिव्हर्सरी करायची आहे किंवा कोणाला तरी सरप्राईज द्यायचं आहे ना इकडे येऊन, तर हा हॉल तुम्हाला आम्ही 5000 रुपीजला देणार फॉर 8 hours. त्याच्यामध्ये म्युझिक तुम्हाला सांगतो की रात्रीच्या 9 नंतर म्युझिक आम्ही अलाउड नाही करणार, कारण आम्हाला आजूबाजूवाल्यांनाही त्रास न द्यायचा नाही, आमची कंप्लेंट कुठे दुसरीकडे गेली पाहिजे, बरोबर. तर हे सर्व चालू करणार. विदाउट फूड आहे कातलं 20 जणांचं. हां, 20 जण ते सर्व ते पर हेड ना 500 पकडले, त्यात फूड कसं इन्क्लूड करणार. आणि तुम्हाला एक सांगतो, हां, आता सध्यामध्ये तुम्हाला मी सांगितले ना की ती जी थाली आहे ज्याच्यात पनीरची भाजी, एक नॉर्मल भाजी, चपाती भाजी, सॅलड आणि ते सर्व ठेवलं, ते 250 रुपीज आम्ही पर हेड ठेवलेलं आहे. आणि जेवढी पण प्राईस सांगितली त्याच्यामध्ये नाश्ता आणि चहा इन्क्लुडेड आहे.
तर हा ऑफर तुम्हाला कसा वाटला, ह्या निमित्ताने तरी तुम्हाला रत्नागिरी फिरता येईल. आणि खूप माणसांना असं नाही की रत्नागिरीमध्ये काही नाही, रत्नागिरीमध्ये पण एवढे ऑप्शन्स आहे ना बघायला की तुम्हाला 3 दिवस पण कमी पडतील. काल तर तुम्हाला सांगितलंच होतं यांनी किती म्हणजे ठिकाण येते. हां, अजून जर तुम्हाला परत रिपीट करायचं झालं की तुम्ही विचाराल की आमचं हा म्हणजे टेरेस विला किती लांब आहे स्टेशनपासून. बाय कार अँड बाईक 2 किलोमीटर्स अँड बाय वॉकिंग 750 मीटर्स. म्हणजे कार आणि बाईकनी जर तुम्ही रत्नागिरी स्टेशनवरून आलात ना तर 7-8 मिनिट्समध्ये पोचाल आणि वॉकिंग आला तर 12 मिनटात तुम्ही वॉकिंगनी पोचाल. तर एवढं जवळ आहे. तर आता तुम्ही आतून बघू शकता फक्त ह्या स्ट्रीप लाईटचं काम राहिलेलं आहे. बाकी आपलं वरती तुम्ही बघू शकता ह्या लाईटसुद्धा मी वरच्या भागात सर्व लाईट्स लावलेल्या आहेत. त्यासोबत बाहेरचेही सर्व लाईट्स मी लावलेत. फोकस लावायची तर गरज नव्हती, फक्त मी आपलं दाखवण्यासाठी लावलेले आहेत लाईट बीट सर्व. जेव्हा रात्र होते तेव्हा अजून ह्याची मजा वाढते. त्यासोबतच बाकी फर्निशिंग काम तर आपल्याला करावं लागेल. रिस्पॉन्स बघून की किती माणसं येतात त्या हिशोबाने सर्व करू. आणि बाहेरही असंही कसं वाटतं तुम्हाला बघा, तुम्हाला कसं वाटतं ते. तर रेट्स आम्ही सर्व सांगितलेले आहेत. आय गेस सर्व मोस्ट ऑफ दी रेट्स मी सर्व डिस्क्लोज केलेले आहेत, बरोबर. अजून काही डाऊट वाटतातच काजल? तर तुम्हाला ह्या रेट्सबद्दल पण काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि ओपनिंग कधी आहे ते तुम्हाला आम्ही नक्कीच सांगणार. त्यानंतर व्हॉट्सॲपवरती बुकिंग घेऊन व्हॉट्सॲप नंबर देऊन आम्ही ही बुकिंग चालू करणार. तर तुम्ही यायचा सर्वांनी प्रयत्न करा आणि जेव्हा टाईम मिळेल तेव्हा या आणि रत्नागिरी चांगलं एन्जॉय करा, बरोबर. अजून काय नाही वाटत आहे ना, अजून काय विचारायला? सर्व व्यवस्थित सांगितलं. तर इथे आम्ही व्हिडिओ असाच एंड करतो. आणि ओपनिंग कधी होणार ना तुम्हाला एक सांगतो. तुम्हाला तो मध्ये दिसतोय आपल्या डेकोरेशनचा आयटम ठेवलेल्यामध्ये, त्याला जेव्हा ओपन करणार तेव्हा आपली ओपनिंग होणार, बरोबर. सर्व झाल्याशिवाय त्याला ओपन आम्ही करणार नाही. तर आजचा व्हिडिओ, आजचे रेट्स तुम्हाला कसे वाटले आम्हाला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा, है ना. आणि ज्या दिवशी ओपन होणार, ज्या दिवशी ते ओपन होणार त्या दिवशी आम्ही व्हॉट्सॲप नंबर स्क्रीनवर देणार. तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता बुकिंगसाठी. बनवूच की आमचं ओपन झालंय आता ते बुकिंगसाठी. ठीक आहे. बाय बाय. थँक्यू. Bye. लाईक करा.